यवतमाळ जिल्ह्यात गेल्या 8 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतातल्या उभ्या पिकांना फटका बसला. तिथल्या या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी. माझ्यासोबत काही शेतकरी आहे, त्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही? दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या शेतातून पूर गेला. आमच्या शेतातून नाही, पण पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातून 7 दिवसापासून सतत पाऊस पडत आहे. त्यामुळं पुरानं आम्ही जे 12 महिन्याचा आमचा उदरनिर्वाहाचा खर्च ज्याच्या भरोशावर आहे ते आज पूर्णपणे खरडून गेलं. आता आमच्या जवळचा होता नव्हता पैसा आम्ही पूर्ण त्या शेतात ओतून टाकला. आज आमच्यापाशी अशी परिस्थिती आहे की ना इकडे जात आहेत ना तिकडे जात आहेत. तरी आम्हाला या महाराष्ट्र सरकारने काही ना काहीतरी कोणत्याही गोष्टीचा पंचनामा न करता व पाहणी न करता थोडक्यात मदत देण्याची कृपा करावी. खूप नुकसान झालं, दुबारा पेरणी केलेली आहे. दुबारा पेरणी करूनही सुद्धा आता 8 दिवसापासून खूप अतिवृष्टी झालेली आहे आणि नाल्याला पूर दिवसातून 2 वेळा पूर येत आहे. तरी या नवीन सरकारने कष्टकऱ्याची अपेक्षा जाणून काहीतरी मदत देण्यात यावी त्यांनी. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सातत्याने गेल्या 8 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतो, त्यामुळे 22 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. जवळपास 26,352 हेक्टरवरील पीक पूर्णपणे भुईसपाट झालेले आहे. त्यामुळे सरकारनं यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळ करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. संजय राठोड, साम टी व्ही न्यूज, यवतमाळ.